बघितलं या खेळीमेळीच्या वातावरणात काही पक्षाची माणसं आमच्या महिला भगिनींना टार्गेट करत आहे। आज सरळ सांगायचं तर जी बचत गटाची महिला ही आपली ताकद आहे आणि या महिलांचे CRP म्हणून त्यांचे जी प्रमुख प्रशासनाने नेमलेले असतात, तर या प्रशासनाच्या जे CRP आहेत त्यांच्याकडून भाजप पक्ष असेल, इतर कुठले पक्ष असतील, तर त्या महिलांवरती दबाव टाकून त्यांच्या बचत गटाच्या महिलांना आपल्या मीटिंगला येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर दबाव टाकला जातो। तर मी आज प्रसार माध्यमांच्या यातून सांगू इच्छिते की मालवण शहरातल्या निवडणुकीच्या संपूर्ण रणधुमाळीत कुठल्याही बचत गटाच्या महिलेवरती अशा पद्धतीनं जर दबाव टाकला जात असेल तर शिवसेनेच्या महिला म्हणून आम्ही अजिबात ते खपवून घेतलं जाणार नाही। त्या वेळेला ज्या वेळेला या गोष्टी आमच्या निदर्शनाला येतील त्यावेळी त्या ठिकाणी त्या पद्धतीनं त्यांना प्रत्युत्तर देण्यात येईल। त्यामुळे जर आपल्या CRP असतील, बचत गटांचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, तर यांना कुठला जरी राजकीय पक्ष अशा पद्धतीने जर त्यांच्यावरती दबाव टाकून आपल्या मीटिंगला येण्यासाठी किंवा आपल्या प्रचार यंत्रणेत सामावून घेण्यासाठी जर दबाव टाकत असेल तर इथून पुढे जर असं झाल्यास आमच्या निदर्शनास आल्यास त्या ठिकाणी आम्ही महिला म्हणून नक्कीच त्या ठिकाणी अगदी त्यांना जाब आपण विचारणार आहोत।